महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना विनम्र अभिवादन करतो आणि या मंचावरती उपस्थित असलेल्या भारतातील पहिल्या तृतीयपंथी शिक्षिका आमच्या सिंधुदुर्गचं रत्न कोकणचं रत्न म्हणे अशा सन्माननीय रिया आळवेकर, त्याचप्रमाणे आमचे कोकणशाहीचे व्यवस्थापक राजेश येदळकर आणि स्वामिनी एज्युकेशन कुडाळच्या सर्व सन्माननीय प्राजक्ता गवडे मॅडम आणि आपण सर्व उपस्थित मान्यवर नगराध्यक्ष मॅडम अफरीन करोल आणि आपण सर्व उपस्थित मान्यवर सर्वांचं कोकणशाही आणि स्वामिनी एज्युकेशन कुडाळ यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतोय। खरं तर आज जागतिक महिला दिन आहे आणि या महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही कोकणशाही आणि स्वामिनी एज्युकेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आपणा सर्वांचा एक छोटेखानी सन्मानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे। हा कार्यक्रम जरी छोटेखानी असला तरी त्यामागची आमच्या सर्वांची भावना मात्र प्रामाणिक आहे। आपल्या कार्याचा, आपल्या कर्तृत्वाचा, आपण ज्या ज्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहात त्या त्या क्षेत्रातील कार्यकर्तृत्वाचा आमच्याकडनं एक यथोचित सन्मान व्हावा, ती कृतज्ञता असते आणि ही कृतज्ञता आपल्या कामाप्रती एक मीडिया म्हणून, एक प्रसार माध्यम म्हणून ती आमच्याकडनं व्यक्त केली जावी, जेणेकरून आपणा सर्वांना त्या त्या क्षेत्रामध्ये काम करत असताना प्रोत्साहन भेटेल। आज या कार्यक्रम साजरा करण्यामागचा प्रामाणिक आमचा उद्देश आहे आणि आजच्या घडीला आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, खरंच मनापासून समाधान वाटतंय। कोकणशाही म्हणून आम्ही मागील अवघं 1.5 वर्ष झालंय, पण 1.5 वर्षामध्ये जे काही कमावलंय, जे काही हातामध्ये आहे मॅडम, हे फक्त आणि फक्त आपणा सर्व मायबाप, दर्शक, जाहिरातदार, हितचिंतक यांचं फक्त आणि फक्त प्रेम आहे। याच्या पलीकडे कोकणशाहीनं दुसरं काही कमावलं नाही आणि काही कमवायचं नाही। आपणा सर्वांचं प्रेम, आपणा सर्वांचं सहकार्य, आपणा सर्वांचं मार्गदर्शन हीच आमची खऱ्या अर्थानं शिदोरी आहे। ती शिदोरी कायमस्वरूपी आपली आमच्या सोबतीनं राहावी एवढीच माझी प्रामाणिक अपेक्षा आहे। अजूनही काही मान्यवर महिला ज्या आहेत हे कार्यक्रमासाठी या ठिकाणी येत आहेत। या मंचावरती आपल्या सर्वांचा यथोचित असा सन्मान हा केला जाणार आहे। निश्चित त्याचं समाधान आहे। स्वामिनी एज्युकेशन खरं तर 3,500 शाखा संपूर्ण भारतामध्ये स्वामिनी एज्युकेशनच्या पसरलेल्या आहेत। पण खरंच ना गावडे मॅडमांकडे मी पाहत असताना एक भाऊ म्हणून मला ना मॅडम खरंच समाधान वाटतं की 3,500 शाखांची संचालिका, खरंच ना माणसाला जमिनीवरती कसं राहावं याचं मूर्तिमंत उदाहरण जर कोण असेल तर ते स्वामिनी एज्युकेशनच्या संचालिका आहेत। दर्शको, संचालिका जर इतक्या आपल्या ध्येयाप्रती, आपल्या कर्तृत्वाप्रती नम्र असतील, प्रामाणिक असतील तर स्वामिनी एज्युकेशनमध्ये शिक्षण सुद्धा कशा पद्धतीच्या दर्जाचं भेटत असेल याचा आपण निश्चित गणित घालू शकता। अत्यंत उत्तम दर्जाचे शैक्षणिक कोर्सेस हे स्वामिनी एज्युकेशनच्या माध्यमातून राबवले जातात, हे देखील सांगत असताना समाधान वाटतंय। पुन्हा एकदा आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात, समाधान वाटतंय। आम्ही कोकणशाही म्हणून वेगवेगळे उपक्रम हाती घेत असतो। अगदी सुरुवातीला सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाला बळकटी मिळावी म्हणून आम्ही शाही सफर नावाचा कार्यक्रम हाती घेतला। त्यानंतर आमचा 15 ऑक्टोबरला कोकणशाहीचा पहिला वर्धापन दिन साजरा झाला। त्या दिवशी आम्ही उद्योजक मेळावा घेतला। आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील, कोकणातील उद्योजकांना मॅडम एक मंच मिळावा या उद्देशाने प्रामाणिकपणे आम्ही प्रयत्न करत उद्योजक मेळावा घेतला। त्याच दिवशी 100 पेक्षा अधिक उद्योजकांचे सन्मान, विविध क्षेत्रातील मान्यवरांचे सन्मान हे कोकणशाहीच्या मंचावरती आम्ही करू शकलो, त्याचंही समाधान वाटतंय। अगदी काही दिवसांपूर्वीच म्हणजे 26 फेब्रुवारीला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवक हे सर्व लोकप्रतिनिधी आहेत। मी नेहमी सांगतो, मी त्या भाषणातही बोललेलो की सरपंच म्हणजे त्या गावचे मुख्यमंत्री, उपसरपंच म्हणजे उपमुख्यमंत्री आणि ग्रामसेवक म्हणजे त्या गावाचे, जसे राज्याचे मुख्य सचिव असतात तसे त्या गावाचे मुख्य सचिव आहेत, सदस्य म्हणजे आमदार आहेत। ह्या सर्वांचा यथोचित सन्मान आणि अर्थात त्यांना त्या पद्धतीची मार्गदर्शन करण्याची संधी अर्थात कोकणशाहीला मिळालेली होती आणि त्या संधीचं सोनं करण्याचा आम्ही प्रयत्न केला। भास्करराव पेरे पाटील हे प्रमुख मार्गदर्शक होते आणि त्यानंतर लगेच
अवघ्या काही दिवसामध्ये आपण हा देखील आपल्या सर्वांच्या सन्मानाचा उपक्रम हाती घेतलाय। पुन्हा एकदा शेवटाला सांगतो, आपणा सर्वांचं प्रेम, सहकार्य, मार्गदर्शन, त्यामुळेच अशा पद्धतीचे कार्यक्रम घेण्याची ऊर्जा मिळते। रिया आळवेकर यांना तर ऐकण्यासाठी मी स्वतः उत्सुक आहे, कारण मी मॅडमांना विनंती केली की हे सर्वजण आपापल्या क्षेत्रामध्ये सेट झालेले माणसं आहेत, म्हणजे त्या क्षेत्रामध्ये त्यांनी स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केलंय, म्हणूनच आज या मंचावरती त्यांचा सन्मान होतो। आणि या सर्वांना कुठेतरी एक प्रेरणादायी मार्गदर्शन अजून व्हावं, त्यांच्यामध्ये उत्स्फूर्त अशी ऊर्जा तयार व्हावी आणि अजून काही आपल्या क्षेत्राच्या माध्यमातून समाजासाठी देता येईल का, अशा पद्धतीचं मार्गदर्शन आणि प्रेरणादायी मार्गदर्शन आम्हाला अपेक्षित होतं। म्हणून निश्चित मॅडम आम्ही आपल्याला विनंती करून या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे। मी या ठिकाणी थांबतोय, स्वल्पविराम देतोय माझ्या प्रास्ताविकेला, पण तुम्ही सर्वजण आला, एका फोनवरती आला, खरंच समाधान वाटतंय। हे समाधान मी नेहमी सांगतो, समाधान, निष्ठा ही पैशानं विकत घेता येत नाही, ही कधीच पैशानं विकत घेता येत। म्हणून मगाशी बोललो की माझे दर्शक, जाहिरातदार, हितचिंतक, त्या ठिकाणी आमचे डॉक्टर गावडे सर बसलेत, या सर्वांचं जे प्रेम आहे, या सर्वांच्या प्रेमाच्या जीवावरती कोकणशाहीचा डोलारा हा उभा आहे। याही पुढे कोकणशाहीचा हा डोलारा छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादानं निश्चित फडकत राहील, एवढा विश्वास देतो आणि इथंच थांबतो। पुन्हा एकदा समाधान व्यक्त करतो, आपण सर्वजण मोठ्या संख्येने आलात। धन्यवाद। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।